कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्क्रिप्ट देतो आणि मंत्री नितेश राणे बोलतात। काँग्रेसमध्ये असताना ते काय बोलत होते हे त्यांनी आठवावं। सिंधुदुर्गात लोक गुण्यागोविंदाने नांदत आहेत, त्यामुळे झटका आणि फटका विषयी ते आणू नयेत। इंग्रजी मीडियमला नितेश राणे शिकल्यानं त्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास नव्हता, तो आम्हाला शिकवला गेला, त्यामुळे इतिहास समजून घ्यावा, विनाकारण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न राणेंनी करू नये असा हल्लाबोल माजी आमदार उबाटा शिवसेनेचे नेते परशुराम उपरकर यांनी केलाय। नितेश राणे सध्या हिंदुत्वावर बोलताना महाराजांचा इतिहासाची तोडमोड करतायत, कारण त्यांना खऱ्या अर्थाने महाराजांचा इतिहास कळणार नाही। ते इंग्लिश मीडियम मध्ये शिकले, आम्ही मराठी मीडियम मध्ये शिकलो आहे। आग्र्यातून पळताना कोणत्या मुस्लिमांनी मदत केली किंवा तोफखाना कोण सांभाळत होते हे सर्व बाबासाहेब पुरंदरेकडून आम्ही ऐकलेलं आहे। आज त्याच बाबासाहेब पुरंदरेंना खऱ्या अर्थाने तुम्ही ज्यांना बॉस म्हणता नितेश राणे, ते बॉस फडणवीसनी बाबासाहेब पुरंदरेंना त्यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला होता। त्यावेळी तुम्ही काँग्रेसमध्ये राहून त्या बाबासाहेब पुरंदरेंना एकेरी भाषेत बोलून त्यांना विनवलं होतं, त्याची जरा आठवण करून घ्या। आणि तेवढं जर मग तुम्हाला त्या महाराजांच्या काळात मुस्लिम सर्व जात जमात सर्वांना घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य हिंदवी होतं। त्या स्वराज्यामध्ये महाराजांनी सर्व थरातील लोकांना न्याय दिला। त्यामध्ये इतिहासामध्ये त्या बाबासाहेब पुरंदरेंच्या असलेल्या जाणता राजामध्ये पण एक ख्रिश्चन महिलेला पण त्यांनी आपलं प्रोटेक्शन दिलं होतं। एवढंच नव्हे तर कोणत्याही अशा आलेल्या महिलांच्या नारळ साडी देऊन त्यांना घरी पाठवत होते। अशा सन्मान करणारे बाबासाहेब त्या मुसलमान किंवा अन्य बघत नव्हते महाराज। त्या महाराजांचं पुस्तक जर तुम्हाला हवं असेल तर आम्ही नक्कीच बाबासाहेब पुरंदरेंचं किंवा आणि कोणाचं पुस्तक कुरिअरनी तुम्हाला पाठवतो, कारण आपला इतिहासात कमी आहे। कारण आपण सर्व स्क्रिप्ट आता या अधिवेशनातल्या जे काही स्टेटमेंट झाले आहेत त्या स्क्रिप्ट सर्व RSS मधून आलेल्या आहेत। RSS तुम्हाला स्क्रिप्ट देते आणि त्या स्क्रिप्ट तुम्ही ते बोलता। कारण पूर्वी तुमचे 10 वर्षापूर्वीचे विचार आहे का, 10 वर्षापूर्वी काँग्रेसमध्ये असताना विचार काय होते आणि आता एकाचे हिंदुत्वाचे विचार कसे तुमच्याकडे आले हे आता लोक ओळखून आहेत। त्यामुळे नको त्या गोष्टीत, नको त्या इतिहासात, नको त्या विषयात आज जिल्ह्यामध्ये मुस्लिम बांधव या ठिकाणी फाटकाचा धंदा करतायत आणि सर्व असलेले नागरिक गुण्या गोविंदांनी त्यांच्याकडून नेऊन मटण नेऊन सर्व खाण्याचा कार्यक्रम करतायत। तिथे झटका आणि खटका हा विषय नसतो। आज या ठिकाणी हे नको ते विष पेरण्याचं काम नितेश राणे RSSच्या स्क्रिप्टच्या माध्यमातून करत आहेत। त्यामुळे नितेश राणेंनी सगळा इतिहास बघावा, कारण इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळे त्यांना इतिहास कळणारच नाही। इंग्लिशच्या मीडियमच्या पुस्तकामध्ये महाराजांचा धडाच नव्हता। आम्हाला मात्र धडा होता, मराठी मीडियममध्ये शिकलो म्हणून आम्हाला सर्व माहिती आहे। आम्ही अनेक पुस्तकं वाचली आहेत। त्यामुळे नितेश राणेंनी वाचन करून बोलावं, स्क्रिप्टवर बोलू नये। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।